इटकुले काय रे डोळ्याचा त्रास हा काय बघून चला गेला ना ए ऍटिट्यूड माका दाखव नको खय उभो असं माहिती हा वायरी फोन केलाय ना इतके पोर जमा जातले तुका लोळून लोळून मारतले तुझे हगाचे वांदे होतले तू आता माका मारशील पण 19 तारखेक आम्ही तुमका मारतलो 19 तारखेक काय 19 तारखेक अरे 19 तारखेक चेन्नई मुंबई IPL अरे मुंबई ना चेन्नई लोळून लोळून मारतलो चल चल कुस्को नारळ फोडूची सवय तुमका असा दे अरे आम्हीच जास्त वेळा ट्रॉफी उचललो आणि आम्हीच उचलतलो अरे देव देवस्की करून चिटिंग करून कोणावर जिंकता चिटिंग आम्ही केलो चिटिंग अरे मग 2 वर्ष तुम्ही काय गायब होतात अरे या वर्षीची टीम बघ आमची आग करतले आमचे प्लेयर हे आधी ते रैना बिना पळाले आहेत ना त्यांना थांबव आधी कळलं ना